Welcome again, SSC, that is 10th standard students, to my channel named as Mahmood Mulani Online Education. 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांचं माझ्या या चॅनलमध्ये स्वागतच आहे. आजच झालेला मॅथ्स पार्ट 1 गणित भाग 1चा पेपर तुम्हाला नक्कीच सोपा गेला असेल, कारण तुम्ही गेल्या 4-5 दिवसांपासून किंवा गेल्या वर्षभरापासून याच चॅनलच्या माध्यमातून 1, 2, 3, 4 मार्कांचे अनेक प्रश्न अभ्यासलेले आहेत. चला तर मग त्याच मार्गाने आपल्याला जायचं आहे. वन्स अगेन वी आर गोइंग ऑन द सेम पाथ अँड नाऊ द सब्जेक्ट इज different. Now we are going for maths part 2, that is called as geometry, and for the geometry, as you can see on the board, that we are going to see the answer key of question 1A, means multiple choice questions, 1 marks each. Those all questions are from the latest or previous year's board exams. Those are also called as PYQ. Good afternoon, I am Mahmood Mulani sir. On behalf of Mahmood Mulani Online Education YouTube channel, I welcome you to this channel. Once again, we are today going to see few problems based on the syllabus, but those problems are already occurred in the board exams. So those all problems, 20 problems are there for 1 marks, and those all problems are of MCQ type. Although those problems are MCQ type, but we are going to see how the answer is coming, because the same questions can be asked in question number 1B for 1 marks each. प्रश्न क्रमांक 1B मध्ये हेच प्रश्न तुम्हाला सोडवण्यासाठी विचारले जाऊ शकतात. तो तुमचा पुढचा व्हिडिओ येणार आहे, तो तुम्ही याच प्लेलिस्टमध्ये पाहू शकता. मॅथ्स पार्ट 2 अशी प्लेलिस्ट तुम्हाला या ठिकाणी वरती जर तुम्ही आय बटन तिथे एक तुम्हाला दिसते, त्याला जर क्लिक केलं तर तुम्हाला तिथं ते दिसणार आहे. ओके, त्याप्रमाणे आपण ते आय बटनमध्ये आपल्याला ती लिंक मिळून जाते. त्या लिंकप्रमाणे तुम्ही पुढे गेलात, तुम्हाला मॅथ्स पार्ट 2चे 2-3 व्हिडिओज मिळतील. 1 मार्काचे, 2 मार्काचे, 3 मार्काचे आणि काही हॉट प्रश्न 4 मार्कांचे जे पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचे असणार आहेत, ते सुद्धा तुम्हाला या चॅनलमध्ये मिळतील. चॅनलमधले व्हिडिओज पाहत राहा. आणि आपण आत्ता जाऊयात आपल्याला जे पाहायचं आहे 1 मार्काचे मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स. ओके, काही बाकीच्या किरकोळ अरेंजमेंट असतात, त्या एकदाच्या झाल्या की आपण त्या दिशेने जातो. ओके, आपल्या समोर आता वर्कशीट दिलेले आहेत क्लास 10चे मॅथ्स पार्ट 2. जरी हे प्रश्न इंग्रजीमध्ये लिहिलेले असतील तरी मी मराठीमधून सुद्धा यांचे अर्थ सांगतो. हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, आणि मराठीतून सांगितल्यावर काही विद्यार्थ्यांना लवकर समजतं, जरी सेमी इंग्लिशचे विद्यार्थी असतील तरी सुद्धा. ओके, पहिलाच प्रश्न दिलेला आहे. अल्टिट्यूड ऑन द हायपोटेनस ऑफ राईट अँगल ट्रायंगल divides it in 2 parts of length. One part is of length 4 cm and another part is of length 9 cm. Then the length of the altitude is dash dash centimeter. As you know properties of right angle triangle and its altitudes, you know that the property of perpendicular on hypotenuse, the square of that perpendicular is equal to 2 multiple of product of 2 parts of the hypotenuse. Therefore BD square, that is perpendicular, is equal to AD multiplied by DC, those 2 parts of the hypotenuse. कर्णाचे होणारे 2 भाग, म्हणजे त्या काटकोन त्रिकोण जिथं शिरोबिंदू आहे तिथून कर्णावर काढलेल्या लंबामुळे कर्णाचे 2 भाग होतात. त्यामुळे जी आपल्याला उंची मिळते, आपण त्याला BD असं म्हटले, त्या उंचीचा वर्ग हा उरलेल्या 2 तुकड्यांच्या गुणाकार इतका असतो. ही प्रॉपर्टी आपण इथं वापरली, म्हणून BD स्क्वेअर इज इक्वल टू 36 मिळालं. टेकिंग स्क्वेअर रूट BD इज इक्वल टू 6 means the correct length of that altitude is 6 cm, and means option number C is correct. meanwhile, म्हणजे अधूनमधून मी इथं पेनने सुद्धा काही गोष्टी लिहिणारच आहे, अर्थात त्यासाठी पेनचा योग्य असा कलर घेणं गरजेचं असतं. हा ब्ल्यू कलर घेतल्यावर तो वेगळा दिसतो, उठून दिसतो, त्यामुळे आपण तो नेहमी तोच घेत असतो. काही वेळेला गरज असते तेव्हा आपण काही वेळेला पेनचे कलरसुद्धा बदलणार आहोत. याप्रमाणे पहिलं एक्झाम्पल आपण पूर्ण करून बघितलेलं आहे. तुम्ही काय करायचं आहे की हे सगळे उदाहरणं कशी सोडवलेली आहेत हे पुन्हा पुन्हा बघायचं आहे. आता या दुसऱ्या प्रश्नासाठी मी तुम्हाला एक्सप्लेनेशन लगेच दाखवत नाही, फक्त प्रश्न तुमच्यासमोर आहे. सेगमेंट AB इज पॅरलल टू वाय ॲक्सिस, आणि पॅरलल टू वाय ॲक्सिस म्हटलं की तुम्हाला एक माहिती असलं पाहिजे की अशा प्रकारच्या इक्वेशन्स
अशा प्रकारच्या लाईन्ससाठी जे इक्वेशन असतं ते असतं x इज इक्वल टू ए, म्हणजे एक्सची व्हॅल्यू कॉन्स्टंट असते. मग ती 1 असेल, 2 असेल, 3 असेल, ती आपल्याला त्या दुसऱ्या एखाद्या पॉईंटवरून समजते. आता कुठला पॉईंट दिलेला आहे, अँड कोऑर्डिनेट्स ऑफ पॉईंट ए आर 1,3. इथं एक्सची व्हॅल्यू 1 ऑलरेडी दिलेली आहे आणि वायची व्हॅल्यू 3 दिलेली. मग जर एक्सची व्हॅल्यू 1 दिलेली असली तर आपण आत्ताच बघितलं वरती लिहिले त्याप्रमाणे the value of x will not change for total line because that line is parallel to y axis, and therefore option number D is correct, because in option number D 1 is written at the value of x, first coordinate is 1, that will not change. The same information is written here. तीच माहिती खाली दिलेली आहे, कारण अशा प्रकारच्या y अक्षाला समांतर असणाऱ्या रेषेसाठी च्या समीकरणामध्ये एक्सची किंमत बदलणार नाही, कारण या रेषेवर कुठलाही बिंदू घेतला तर एक्सची किंमत एकच येणार आहे, फक्त वायच्या किमती बदलत जाणार आहेत. याप्रमाणे ऑप्शन मी तुम्हाला सांगितला. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 9 cot स्क्वेअर थीटा मायनस 9 कोसेक स्क्वेअर थीटा. म्हणजे बऱ्याच वेळेला बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की हे असं कसं होतं. ॲक्च्युली तसं काही नाही आहे. मॅथ्स पार्ट 1, मॅथ्स पार्ट 2, सायन्स पार्ट 1, सायन्स पार्ट 2, मराठी मीडियम, इंग्लिश मीडियम अशा 8ही पुस्तकांचा अभ्यास आमचा सगळं चालू असतो. आणि त्यामुळं कुठल्याही पुस्तकातली कुठलीही माहिती विचारली तरी आम्हाला ते सगळं मेंदूत असल्यामुळं कुठलाही त्रास होत नाही. आम्ही सहजपणे या सगळ्या गोष्टी करू शकतो, विद्यार्थ्यांना समजावून सांगू शकतो. तुम्ही या चॅनलमध्ये वैशिष्ट्य पहा, तुम्हाला अगदी 5वी स्कॉलरशिपपासून ते 10वीपर्यंत ज्या ज्या काही सगळ्या स्पर्धा परीक्षा होतात, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स, मॅथमॅटिक्स असेल, इंटेलिजन्स टेस्ट असेल किंवा मेंटल ॲबिलिटी टेस्ट असतील, बुद्धिमत्ता चाचणी असेल, सगळ्या व्हरायटी ऑफ क्वेश्चन्स तुम्हाला इथे भेटणार आहेत. हा चॅनल एकमेव असा चॅनल आहे की जो अनेक विषयांना टच करतो. त्यामुळं तुमच्यासाठी मॅथ्स पार्ट 2चे सुद्धा हे व्हिडिओज या प्लेलिस्टमधले अतिशय महत्त्वाचे आहेत. एक्झाम्पलकडे पुन्हा एकदा येऊयात आपण. 9 cot स्क्वेअर मायनस 9 कोसेक स्क्वेअर थीटा इज इक्वल टू 0 इज इक्वल टू हाऊ मच, किती असेल असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. यापैकी तुम्हाला एक व्हॅल्यू शोधायची. अर्थात हे सगळं फाइंड आउट केल्याशिवाय, कॅल्क्युलेशन केल्याशिवाय निघत नाही. म्हणजे तुम्हाला जरी मल्टिपल चॉईस क्वेश्चन असे प्रश्न असतील तरीसुद्धा ढगात गोळ्या मारता येणार नाहीत, अंदाजे उत्तर देता येणार नाहीत. यू हॅव टू सॉल्व इट करेक्टली बाय मॅथमॅटिकल मेथड अँड देन फाइंड आउट द सोल्युशन, देन फाइंड द करेक्ट ऑप्शन A, B, C or D. Explanation is given. In that explanation, this formula or correlation between cot square theta and cosec square theta is important. You know that 1 plus cot square theta is equal to cosec square theta. Therefore, replace cosec square theta by 1 plus cot square theta, and if we replace that, cot square theta and minus cot square theta gets cancelled, only minus 1 is remaining here, and minus 1 multiplied by 9 is equal to minus 9. Therefore correct option is B, minus 9. म्हणजे कुठलेही उदाहरण सोडवून पाहणं गरजेचं आहे, अंदाजे उत्तर देऊन जमणार नाही. पुढे आणखी एक प्रश्न. इफ the length, breadth and height of a cuboid, इथे कॉमा द्यायचा राहिलेला आहे, length, breadth and height of a cuboid are 6, 5 and 3 centimeters respectively, then its volume is dash cubic centimeter. अर्थात हा प्रश्न मला वाटतं अगदी 5वी 6वीच्या लेवलचा आहे. म्हणजे तुम्हाला जर व्हॉल्यूम ऑफ क्यूब हा फॉर्म्युला आठवत असेल, व्हॉल्यूम ऑफ cube that is equal to length multiplied by breadth multiplied by height. तिघांचा फक्त आपल्याला गुणाकार करायचा आहे. म्हणजे 6 गुणिले 5 गुणिले 3 करून ठेवलेलं आहे तिथं, तशी काय अडचण नाही, अगोदरच ते सगळं केलेलं आहे. 6 गुणिले 5 गुणिले 3 म्हणजे 90, म्हणजे 90 हा ऑप्शन दिलेला आहे तो पर्याय क्रमांक 1 म्हणून 90 क्युबिक सेंटीमीटर. सिंपल पिल्लू प्रश्न आपण त्याला म्हणतो, असे काही प्रश्न असतात. sin square theta plus sin square 90 minus theta is equal to how much? Sin square theta plus sin square 90 minus theta. Here sin of 90 minus theta is equal to cos theta. हेही रिलेशन आपल्याला माहिती असणंच गरजेचं आहे. म्हणजे बघा, तुम्हाला त्या ट्रिग्नॉमेट्रीमधले साइन, कॉस, टॅन, कोसेक, कॉट, सेक यांचे एकमेकाशी असलेले सगळे रिलेशन्स
जर माहिती असतील तर तुम्ही ते इथं वापरू शकता. आयडेंटिटीज काय आहेत त्या तुम्हाला माहिती असतील तर तो उपयोगात आणू शकता. इथं तुम्ही रिलेशन पण वापरलं आहे आणि आयडेंटिटी पण वापरलेली आहे. आयडेंटिटी इज गिवन ॲज साइन स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1. देअरफोर वी गेट द ॲन्सर 1. म्हणजे याप्रमाणे आपल्याला अनेक प्रश्न इथं सोडवायला मिळतात. आपलं डोकं त्या निमित्तानं चालू राहतं आणि म्हणून ऑप्शन नंबर 1 हा ए हा आपला बरोबर आलेला आहे. इन ट्रायंगल ABC, AB is equal to 7√3, AC is equal to 14 and BC is equal to 7. Then what is the measure of angle A? Measure of angle A is equal to how much? आता तुम्ही एक लक्षात घ्या ना, AC हा आहे कर्ण म्हणजे हायपोटेनस, त्यानंतर ही बाजू आहे 7. आपलं एक वाक्य झालेलं आहे, 30 अंश कोनासमोरील बाजू कर्णाच्या निम्मी असते. म्हणजे आपोआपच हा कोण किती तयार झाला, 30 अंश. आणि विचारलाय त्यांनी ए कोण, म्हणजेच त्या ए कोणाचं माप हे आपोआपच त्यांनी काय सोडवले ते मेजर ऑफ अँगल ए. मेजर ऑफ अँगल ए ओके, हां अगदीच लांब गेले ते, एवढे लांब जायची गरज नव्हती खरं तर. अँगल एची तर सहजपणे निघतोयच की, सहज दिसतं इथं. अर्थात ते लिहिले सोडवले थोडं वेगळ्या प्रकारे, पण कर्णाच्या निम्मी जर जी बाजू आहे ती बाजू आपोआपच 30 अंश कोणाच्या समोरची असते. आणि आपोआपच हे अर्थात आपल्याला 30, 60, 90 कोणाचं प्रमेय माहीत आहे. कोणतं ते 30, 60, 90. त्याच्यामध्ये झालेलं होतं आपल्याला 30 अंश कोणासमोरची बाजू कर्णाच्या निम्मी आणि 60 अंश कोणासमोरची बाजू कर्णाच्या वर्गमुळात 3/2 पट असते. ओके, मग एवढं जर माहीत असलं तर इथं आपल्याला ए अँगल 30 निघतोय. हे एवढं सगळं वेगळ्या प्रकारे सोडवून त्यांनी अगदीच फिरवून 30 अँगल थेवटी तोच काढलेला आहे. मी माझ्या साध्या पद्धतीने तो काढून दाखवला आहे. द व्हॉल्यूम ऑफ ए क्यूब इज 1 cubic meter. देन इट्स साईड विल बी डॅश डॅश सेंटीमीटर. पुन्हा व्हॉल्यूम ऑफ क्यूबचा फॉर्म्युला वापरला. जर 1 cubic meter असली तर याचा अर्थ साईड किती असणार आहे, 1 मीटर मल्टिप्लाइड बाय 1 मीटर मल्टिप्लाइड बाय 1 मीटर. म्हणजे 1 मीटर एवढी साईड आलेली आहे. आता 1 मीटर इथं कुठे लिहिलं, इथं लिहिलं आहे. बऱ्याच जणांना वाटतं हे बरोबर आहे, पण तसं नाही, कारण इथं जे युनिट दिलं आहे ते सेंटीमीटर दिलेलं आहे. मग आपल्याला एका मीटरमध्ये किती सेंटीमीटर असतात हे माहिती पाहिजे. मग आपोआपच एका सेंटीमीटरमध्ये एका सेंटीमीटरमध्ये मग किती मीटर आहेत ती इथं आपण घेतले आणि ते जर सोडवलं तर आपल्याला आपोआपच पुढं उत्तर मिळणार आहे. व्हॉल्यूम ऑफ क्यूब 1 cubic meter, इट इज साईड क्यूब, देअरफॉर 1 cubic meter इज इक्वल टू डॅश डॅश सेंटीमीटर. ओके, ठीक आहे, त्याने सोडवले ते, मात्र ते जे माझ्या मेंदूला ते पटत नाही आहे, त्यामुळे मी तो प्रश्न थोडासा तसाच करेक्शनला पाठीमागे ठेवतो. याला तुम्ही चेक करून बघा, म्हणजे मला इथं जे वाटत होतं त्याप्रमाणे तुम्हाला काय वाटतं ते याला बघून घ्या. क्वेश्चन नंबर 8, व्हॉट इज द टोटल सरफेस एरिया ऑफ ए सॉलिड हेमिस्फियर. अर्थात तो सॉलिड आहे, घनगोल आहे, पण तो कसा आहे, अर्धा घनगोल आहे. म्हणजे अख्खा चेंडू, भरलेला चेंडू आहे, तो मधनं कापला आहे असा अर्थ घ्या. रेडियस दिलेली आहे आर. तर अशा वेळेला आपल्याला तिथं टोटल सरफेस एरिया फाइंड आउट करायचा आहे. मग टोटल सरफेस एरिया फाइंड आउट करण्यासाठी अगोदर हा सर्कल आहे, सर्क्युलर पार्टचा सरफेस एरिया हा एवढा येणार आहे, पायर स्क्वेअर. म्हणजे हा एवढा मी इथं दाखवतोय बघा, तो सर्कल, हा सर्कल आहे. आणि हा जो हाफ स्पियर राहिला, फुल स्पियर असल्यावर 4 पायर स्क्वेअर असतं, म्हणजे हाफ स्पियर त्यासाठी आहे 2 पायर स्क्वेअर. म्हणजे दोन्ही मिळून तयार झाले 3 पायर स्क्वेअर. करेक्ट ऑप्शन इज 3 पायर स्क्वेअर. प्रश्न क्रमांक 9, इन ट्रायंगल इफ ट्रायंगल ABC, त्याचं जे चिन्ह आहे ते समरूप असं मराठीमध्ये आपण ते वापरतो, इंग्रजीमध्ये आपण त्याला सिमिलर असं म्हणतो. ट्रायंगल ABC सिमिलर टू ट्रायंगल PQR. AB as to PQ इज इक्वल टू 4 as to 7. कारण बाजू प्रमाणात असतात हे आपल्याला माहीत आहे, आणि बाजू प्रमाणात असतात त्यावेळेला त्यांचे क्षेत्रफळ ही बाजूच्या वर्गाच्या प्रमाणात असतात. म्हणून इथं ते
प्रॉपर्टी वापरलेली आहे. बाजूंचे वर्ग केले 16:49 हे उत्तर त्या ठिकाणी. मग त्यामुळं 4चा वर्ग 16 आणि 7चा वर्ग 49 असं बरोबर मिळालेलं आहे. आउट ऑफ द फॉलोइंग विच इज पायथागोरियन ट्रिपलेट. मग इथं आपल्याला पायथागोरियन ट्रिपलेट शोधायचं आहे. अर्थात हे शोधत बसायचं नाही. तुम्ही लहानपणापासून अनेक वेळेला पायथागोरस वापरलेला आहे. त्या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात मोठी बाजू तिचा वर्ग हा उरलेल्या दोघांच्या बाजूंच्या वर्गा एवढा आहे असं अनेक ठिकाणी माहिती आहे. 3, 4, 5, 6, 8, 10 आणि त्याप्रमाणे पुढं तुम्हाला ते अनेक ट्रिपलेट्स 10-20 ट्रिपलेट तुम्ही पाठ करून ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये 6, 8, 10 तुम्हाला दिसतंय. इथं वेळ घालवायचा नव्हता आपल्याला म्हणून आपण पुढे गेलो. इन ए सायक्लिक क्वाड्रिलॅटरल ABCD चौकोन आहे तो आणि त्याचे शिरोबिंदू हे वर्तुळावर आहेत म्हणून त्याला आपण चक्रीय चौकोन असं म्हणतो. सायक्लिक क्वाड्रिलॅटरल. ट्वाइस द मेजर ऑफ अँगल A इज थ्राइस द मेजर ऑफ अँगल C, देन मेजर ऑफ अँगल C इज इक्वल टू हाऊ मच. तुम्हाला याची प्रॉपर्टी माहिती आहे नाही का. प्रॉपर्टीनुसार A अँगल आणि C अँगल हे एकमेकांचे अपोजिट अँगल्स आहेत आणि अपोजिट अँगल्सच्या मापांची बेरीज 180 अंश असते. तर लिहिले बघा, अपोजिट अँगल्स ऑफ ए सायक्लिक क्वाड्रिलॅटरल म्हणजेच चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन त्यांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. त्यापैकी दिलेला आहे ट्वाइस मेजर ऑफ अँगल A म्हणजे A कोनाच्या मापाची दुप्पट आणि C कोनाच्या मापाची 3 पट समान आहेत. त्याच्यावरून माप कोन A मिळाला. 3/2 माप कोन C ते इथं लिहिलं. एकदा इथं लिहिलं की आपल्याला फक्त मेजर अँगल C काढावा लागणार आहे. तो मेजर अँगल C काढण्यासाठी त्याला दोन्हीकडे 2ने गुणलं, सोडवलं आणि मग मेजर अँगल C निघालेला आहे 72 असं उत्तर या ठिकाणी मिळते. ऑप्शन नंबर D मिळालेला आहे. बघा किती प्रकारची उदाहरणे या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळाली. उदाहरण नंबर 12, विच ऑफ द फॉलोइंग इज ट्रू. अर्थात हे तुम्हाला नक्की माहिती असणं गरजेचं आहे. साइन आणि कॉसचं रिलेशन, कॉस आणि सेकचं रिलेशन वगैरे वगैरे हे सगळे रिलेशन जर तुम्हाला माहिती असतील आणि हे रिलेशन मग अशी वरती वापरले की आपण साइन ऑफ 90 - A इज इक्वल टू टॅन A हे तर नक्कीच नाही आहे कारण या दोघांमध्ये कसला संबंधच नाही. त्याप्रमाणे कॉस आणि सेक ते एकमेकांचे मल्टिपल इन्व्हर्स असतात त्यामुळे फक्त एकच ऑप्शन शिल्लक राहतो, साइन आणि कॉस त्यांचाच. From the information given in the figure, major angle AEC will be equal to, we have to find out that. आता बघा दिलेल्या फिगरमध्ये BD हा कंस 42 दिलेला आहे. आर्क BD इज इक्वल टू 42 and then therefore angle AEC is the interior of the circle. By inscribed angle theorem, major angle AEC it is equal to half मेजर आर्क AC प्लस मेजर आर्क BD म्हणजे 30 + 42 हे आर्कची बेरीज केलेली त्याला 72/2 म्हणून AEC हा आलेला आहे 36. अर्थात AEC काढायचा होता आपल्याला. इथं मात्र त्यांनी उजवीकडे खूण करून दिलेली आहे. ही खूण आपल्याला कुठं केली पाहिजे, इथं केली पाहिजे. हाफ कोण किती आहे असं विचारलेलं होतं. अर्थात तो विचारला तरी तेवढाच आणि हा आला तरी तेवढाच, म्हणजे कारण बोथ आर अपोजिट अँगल्स एकमेकांचे विरुद्ध कोण आहेत म्हणून ते समान मापाचे असणारच आहेत. द डिस्टन्स बिटवीन द पॉईंट -3, 4 अँड द ओरिजिन इज डॅश डॅश. यू हॅव टू यूज हिअर द डिस्टन्स फॉर्म्युला. डिस्टन्स फॉर्म्युला इज गिवन इन विच x2 y2 are the values of point A and x1 y1 are the values of origin. Then by substituting those values you will get the answer as 5. Point is -3, 4. Therefore this point is at a distance of 5 units from the origin. Slope of x-axis is always 0. तर हा 0 आहे की बघा तुम्हाला दाखवतो की फिगरमध्ये दाखवणार आहे. ही डायरेक्शन एक्स ॲक्सिस आणि ही जी आपली डायरेक्शन असते ती असते वाय ॲक्सिस. ज्याप्रमाणे आपण इकडे अँगल वाढवत जाऊ तसा स्लोप इन्क्रीज होत जातो.
त्याप्रमाणे एक्स ॲक्सिससाठी स्लोप किती असतो? 0 असतो. काही बेसिक नॉलेजचे प्रश्न असतात अशा ठिकाणी, ते पटकन सोडवून पुढे जायचं. द लेंथ ऑफ ए डायगोनल ऑफ ए स्क्वेअर ऑफ साईड 10 सेंटीमीटर इज. आता इथं तुम्हाला स्क्वेअर दिला आहे आणि 10 दिलेले आहे. इथं तुम्ही जर सोडवत बसला म्हणजे एखादा असं सोडवू शकतो की काय, AC स्क्वेअर इज इक्वल टू AB स्क्वेअर प्लस BC स्क्वेअर. हे जे तुम्ही वापरून सोडवलं तरी चालेल, किंवा तुम्हाला मग त्यासाठी फॉर्म्युला पाठ असेल तर अगदीच उत्तम आहे. नसेल फॉर्म्युला पाठ तर असं सोडवा. AC स्क्वेअर 200 मिळतो आणि 10√2 थोडक्यात काय, कुठल्याही प्रकारच्या स्क्वेअरसाठी साईड जेवढी आहे त्याच्या √2 टाइम्स, साईडच्या √2 टाइम्स असतो तो त्याचा डायगोनल. कर्ण म्हणजे चौरसाचा कर्ण हा त्याच्या बाजूच्या वर्गमुळात 2 पट असतो, असं ते मराठीतलं वाक्य. अजूनही विद्यार्थ्यांनी पाठ केलेलं नसेल तर ते पाठ करून घ्या. इथं कॉट दिसतंय, 1 + कॉट स्क्वेअर इज इक्वल टू कोसेक स्क्वेअर थिटा. ही आयडेंटिटी आपल्याकडे आहे, ते आपण वापरली, उत्तर मिळालं. आता थोडासा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. इन ए सर्कल लेंथ ऑफ द लार्जेस्ट कॉर्ड. ओके, इथं लार्जेस्ट कॉर्ड म्हणलंय. मग लार्जेस्ट कॉर्ड म्हणजे कोण असतं? तर डायमीटर असतो. डायमीटर दिलेला आहे 7.8 सेंटीमीटर आणि त्याच्यावरून मग रेडियस काढायला निम्मी त्याच्या केली रेडियस मिळणार आहे 3.9. सोपं उत्तर होतं, मिळालं लगेच. अँगल ACB, ह्या फिगरमधला अँगल ACB दिलेला आहे. इट इज इन्स्क्राइब्ड इन आर्क ACB ऑफ ए सर्कल. म्हणजे कोन ACB हा कंस ACBमध्ये आंतरलिखित झालेला कंस आहे. त्यावरून ACBचं माप जर 65 असेल तर आर्क ACBचं माप किती असतं? याचं दुप्पट असतं. साधी गोष्ट आहे. म्हणजे आर्क ACB तिचं माप असणार आहे त्याच्या दुप्पट. मार्क AXBचं 130 आलं आणि म्हणून शिल्लक राहिलेलं माप म्हणजे हे 65 आहे ACB अँगल. म्हणून AXB हा जो आर्क आहे हा सगळा आर्क आलेला आहे 130. आणि जर टोटल सर्कल आपण बघितलं असतं तर ते 360 अंश असतं. मग त्या 360 मधून 130 वजा केलेले आहेत. 360 म्हणून 130 वजा केले तर ACB ही अशी आर्क आपल्याला मिळाली 230. ओके, पुढचा प्रश्न 1 मार्कांसाठी हे सगळे प्रश्न मॅथ्स पार्ट 2 साठी आपण बघितलेले आहेत. इफ P इज द मिड पॉईंट ऑफ लाईन सेगमेंट AB. A दिलेला आहे, B दिलेला आहे. देन कोऑर्डिनेट्स ऑफ दॅट पॉईंट. मिड पॉईंट फॉर्म्युला वापरलेला आहे, दुसरं काही नाही. मिड पॉईंट फॉर्म्युला म्हणजे x1 + x2/2, y1 + y2/2 आणि उत्तर काढलेलं आहे 1,2. अशा प्रकारे आपण आज मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स 1 मार्कांचे जरी बघितलेले असतील तर यांना मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स असंही आपण म्हणू शकत नाही. हेच तुम्हाला क्वेश्चन 1B मध्ये विचारले जाऊ शकतात. आता मी तुम्हाला थोडं पुढच्या व्हिडिओबद्दल सांगून घेतो लगेच, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये मी ठीक आहे, इथं मी पुढच्या व्हिडिओमध्ये काय घेणार आहे तेही तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे क्वेश्चन 1B मधली उदाहरणं. ही जी उदाहरणं माझ्यासमोर आहेत क्वेश्चन 1B साठी, ही किती उदाहरणं आहेत एकदा बघून घेऊयात फास्टमध्ये वरती जाऊन. म्हणजे मी 20 उदाहरणं घेतली 1 मार्कांची, ती मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स म्हणून. 30 उदाहरणं पुढे आपल्याला उपयोगाला आणता येऊ शकतात. ही उदाहरणं 27 उदाहरणं आहेत सगळी मिळून. म्हणजे ही 20 आणि ती 47 उदाहरणं तुमच्याकडे 1 मार्कांची होणार आहेत. हा व्हिडिओ तुम्ही पाहिलात. पुढचा व्हिडिओ जो याच्यानंतर लगेच असतो तोही पाहून घ्या. म्हणजे या प्लेलिस्टमध्ये असलेले सगळे व्हिडिओज तुम्ही नक्की पाहणार. किंवा माझ्या चेहऱ्याच्या दोन्ही बाजूला ॲट 2 ऑपोजिट साइड्स ऑफ दॅट स्क्रीन देर आर 2 things. That one thing is just subscribe the channel. Another thing is that go through that playlist. That playlist is about 10th maths part 2. 10वी गणित भाग 2 ची ती प्लेलिस्ट आहे. तिथं जाऊन तुम्ही पहा, तुम्हाला हे सगळे व्हिडिओज सगळे बघायला मिळतील. त्याच्यानंतर म्हणजे ती झाल्यानंतर मी पुढं 1B मधले प्रश्न झाल्यानंतर पुन्हा 2A मधले प्रश्नसुद्धा घेणार आहे. म्हणजे काही कमतरता नाही, प्रश्न भरपूर आहेत आपल्याकडे मॅथ्स पार्ट 2चे सुद्धा. आणि बहुतांश हे जे प्रश्न आहेत ते इंग्रजी माध्यमात जर लिहिलेले असतील तरी मराठीतून मी अर्थ सांगतो, त्यामुळे दोन्ही प्रकारच्या विद्यार्थ्यांना ते पाहायला काही अडचण नाही. ओके, धन्यवाद.